कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा। चिपळूण कराड महामार्गावर शनिवारी रात्री 31 मेला भीषण अपघात झाला। या अपघातामध्ये खेर्डी येथील दुचाकी स्वाराचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालाय। खेर्डी येथील आपल्या घराकडे जाणारा 35 वर्षीय युवकाचा ओव्हरटेक करण्याच्या नादामध्ये दुचाकीच्या धडकेमध्ये मृत्यू झाला। या अपघातामध्ये 2 युवक गंभीर जखमी झाले होते। यातील एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला। समीर चिवेलकर हे दुचाकीवरून खेर्डी शिगवणवाडी मार्गावर जात असताना रस्ता ओलांडत असलेल्या दुसऱ्या दुचाकीला त्यांच्या वाहनाची धडक बसली आणि या अपघातामध्ये ते रस्त्यावरती कोसळले आणि त्याच वेळी समोरून येणाऱ्या ट्रकनं त्यांना चिरडलं। यावेळी त्यांच्या पायावरून ट्रकचं चाक गेल्यानं ते गंभीर जखमी झाले। रात्री उशिरा झालेल्या भीषण अपघाताचा सीसीटीव्ही फुटेज व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय। ट्रकला ओव्हरटेक करताना हा अपघात झाला असून मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव समीर चिवेलकर असं आहे। तो व्यवसायानं आर्किटेक्ट होता। मृत्यू झालेला युवक हा चिपळूण तालुक्यातील खेर्डी येथे राहत होता। ओमेगा हॉटेलच्या जवळ हा भीषण अपघात झाला। समीर हा चिपळूण येथील प्रसिद्ध असलेले देसाई आर्किटेक्ट यांच्याकडे सहाय्यक होता। या भीषण अपघाताचं वृत्त कळताच चिपळूण सहाय्यक निरीक्षक विलास जाधव आणि उपनिरीक्षक अनुराधा मेहर यांच्या पोलीस पथकानं तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि या घटनेमध्ये जखमी झालेल्या 2 युवकांना तातडीनं स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं। यातील एका जखमी युवकाला तातडीनं कराड येथे हलवण्यात आलं, तर गंभीर जखमी झालेल्या समीर चिवेलकर याला तातडीनं चिपळूण शहरातील लाईफ केअर रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं। यावेळी त्याला पुढील उपचारासाठी कराड येथे नेण्यात आलं होतं। याचवेळी अँब्युलन्समध्ये त्या युवकाला हलवण्याची प्रक्रिया सुरू असतानाच त्याची प्रकृती पुन्हा एकदा अधिक गंभीर झाली। त्याच्यावर पुन्हा एकदा लाईफ केअर रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तातडीनं उपचार सुरू करत शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्याचा दुर्दैवीरित्या मृत्यू झालाय। समीर याच्या पश्चात पत्नी, एक मुलगा असं कुटुंब आहे। या युवकाचा दुर्दैवीरित्या अपघाती मृत्यूनं चिवेलकर कुटुंबावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळलाय। या अपघाताची नोंद चिपळूण पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली। अधिक तपास चिपळूण पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक महाडिक हे करत आहेत। तेजस बोरगरे, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी।